आज भाजपची यादी जाहीर झाली आणि उत्तर नागपूर, मध्य नागपूर आणि जे इतरही ज्या सीट होत्या त्याचं पेज कुठले न कुठे तुटलेलं आहे. उत्तर नागपूरमधून मिलिंद मानेला पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. पूर्व आमदार आहेत आणि मागच्या 2019 निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता, पण पुन्हा पक्षांनी ती संधी दिलेली आहे. कसं बघता ही संधी जी तुम्हाला दिलेली आहे 2024, तुम्ही स्थानिक आहेतले? मला जी ही संधी मिळालेली आहे, ही संधी दिल्याबद्दल मी पक्षाचे माझे जे नेते आहेत आदरणीय गडकरी साहेब, फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी माझ्यामध्ये जो विश्वास दाखवला याबद्दल खरोखर मी त्यांचा मनस्वी आभारी आहे. पार्टीचा देखील मी आभारी आहे. पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत आणि संपूर्ण जे आमचे दुसऱ्या फळीतील जे नेते आहेत त्या नेत्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. माननीय गिरीशवास सर, माननीय वीरेंद्र कुकरेजा सर यांचे मनापासून आभार मानतो आहे. या ठिकाणी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या मतदारसंघामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या गोरगरीब जनतेचे काम करण्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे, मी वचनबद्ध आहे. उत्तर नागपुरातील जी सर्वसामान्य गरीब जनता आहे त्या गरीब जनतेच्या जो त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्याचं हे फलित आहे. त्यांनीसुद्धा पक्षाकडे मला तिकीट मिळावं यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे. त्यांनी ईश्वराकडे सुद्धा प्रार्थना केलेल्या आहेत, विहारांमध्ये वंदना केलेल्या आहेत, मस्जिदमध्ये प्रार्थना केलेल्या आहेत आणि चर्चमध्ये सुद्धा अनेक लोकांनी प्रार्थना. अशी माझी ही उमेदवारी आहे. हे सर्व धर्मांना घेऊन त्या लोकांनी जे प्रयत्न केलेले आहेत त्या सर्व धर्मियांचा आणि पूर्ण संपूर्ण जनतेचा मी आदर करून त्यांच्या विकासाची कामे, त्यांची व्यक्तिगत कामे आणि उत्तर नागपूरचा सर्वांगीण विकास साधण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करेन. माणेसाहेब, 2014 तुम्ही निवडणूक जिंकले होते, नितीन राऊतांचा पराभव केला होता. त्यानंतर 2019 तुम्ही इथले आमदार होते, विकास कामं झाले, सगळं झालं. 2019 ते 2024 विकास कामाची व्याख्या काय कराल? कारण की आमदार नितीन राऊत होते, इथे काँग्रेसची सत्ता आली, का बरं ती सत्ता गेली आणि का कसा विकास झाला? खऱ्या अर्थाने पाहता की माननीय नितीन राऊत साहेबांना यावेळेस उत्तर नागपुरातील काम करण्याची प्रचंड मोठी संधी उपलब्ध झालेली होती. ते एक कॅबिनेट दर्जाचे मंत्री पण होते आणि शिवाय या नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा होते. पण त्यांना जी काही 2.5-3 वर्षे जी मिळाली काम करण्याच्यासाठी त्या कार्यकाळाचा त्यांनी ज्या पद्धतीने त्याला उपयोग करायला पाहिजे होता, त्या निधीचा उपयोग करायला पाहिजे होता आणि उत्तर नागपुराचा सर्वांगीण विकास करायला पाहिजे होता, ती संधी त्यांच्या हातून घडली नाही. त्यानंतरची जी राजकीय स्थित्यंतरे झाली, पुन्हा महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये पदावर आल्यानंतर जी बरीचशी कामे प्रलंबित पडलेली होती ती मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, गडकरी साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून मोठे मोठे सिमेंट रोड म्हणा, बाकीच्या सर्व मोठ्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत. माननीय नितीन राऊत साहेबांची सत्ता गेल्यानंतर मग त्यांची धडपड सुरू होती. डॉक्टर बाबासाहेब रुग्णालय जे आहे ते रुग्णालयाच्यासाठी त्यांच्या कार्यकाळामध्ये निधी त्यांनी खिचून आणायला पाहिजे होता, परंतु तो कागदावरच राहिला. आमचं सरकार आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयाला आम्ही निधी दिला. त्यांच्या कार्यकाळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभवन अंबाझरीचं ते पाडलं गेलं, परंतु त्या पाडलेल्या समाजभवनाला भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी 10 कोटी रुपयाचा निधी देऊन त्याचं पुनर्वसन करण्याचाही देखील प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्यांनी नाही समाजाचे नितीन राऊत साहेबांनी कामे करू शकलेत, नाही जनतेची बरोबर कामे करू शकलेत आणि त्यांचा कार्यकाळ 5 वर्षाचा कसा निघून गेला कदाचित त्यांनाही ते कळलं नसावं. विकासही झालेला नाही आणि जनतेच्या ज्या सहज सोप्या भावना असतात त्यासुद्धा ते पूर्ण करू शकलेले नाही. असं एकंदरीत 5 वर्ष नव्हे तर 20 वर्ष या उत्तर नागपूरमध्ये ते आमदार राहिलेत, विविध पदांवर मंत्री राहिलेत आणि पालकमंत्री देखील राहिले. या उत्तर नागपूरचा एवढ्या 20 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये जो कायापालट त्यांनी करायची त्यांना संधी होती पण ती त्यांच्या हातून घडलेली नाही आहे. उत्तर नागपूरच्या तुलनेमध्ये बाकीचे इतर विधानसभा क्षेत्र आहेत त्यांचा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये विकास झालेला आहे. म्हणून माझी जनतेला विनंती आहे की यावेळेस मला पक्षाने तिकीट दिलेलं आहे, आपण मला बहुमताने निवडून द्यावं आणि केंद्रापासून तर राज्यापर्यंत आणि राज्यापासून महानगरपालिकेपर्यंत भारतीय जनता पक्षाचं जे सरकार राहिलं आहे
त्याच्या मदतीने आम्ही उत्तर नागपूरचा विकास साधू एवढंच मी जनतेला आश्वासित करू शकतो. शेवटचा प्रश्न, कशा पद्धतीने लढा राहणार आहे? एक पालकमंत्री राहिलेले आहेत नितीन राऊत, इथले मोठे नेते आहेत काँग्रेसचे, कशा पद्धतीने बघता तुम्ही ही लढाई? ॲक्च्युली फारसं मला काही कठीण या निवडणूक ही मला फारसे कठीण जाणार नाही असं जाणवते आहे. जनतेमध्ये माननीय नितीन राऊतांच्या बद्दल अँटी इंकम्बसी भरलेली आहे, बरेचसे लोक नाराज आहे, बरेचसे समाज देखील नाराज आहे, आणि त्यांच्या जे कार्य त्यांच्या हातून घडलेली नाही आहे त्यामुळे 20 वर्षाचा कार्यकाळ त्यांनी जनतेने जोडून पाहिलेला आहे याची परिणिती मात्र मला भारतीय जनता पक्षाला जनता उत्तर नागपुरातील प्रचंड मोठ्या प्रमाणाने मतं देईल. आम्हाला असं वाटतं की काही अँटी इन्कम्पसी आमच्याविषयी किंवा काही खोटा मतप्रवाह देखील उभा करण्याचा काही प्रयत्न जरी मागच्या वेळेस झालेला होता, यावेळेस ते कोणताही प्रयत्न करतील पण तो काही विरोधी मतप्रवाह तयार होणार नाही. भारतीय जनता पक्षाला बौद्ध समाज, मुस्लिम समाज, ख्रिश्चन समाज, शीख समाज सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करेल आणि माझा विजय जो आहे तो निश्चित होईल असं मला आश्वस्तपणे वाटते. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद. करिता मिलिंद माने होते, पूर्व आमदार, आणि त्यांना पुन्हा भाजपने उत्तर नागपुरातून संधी दिलेली आहे. मुकेश राव, VKB News, नागपूर.